निसर्ग चक्रीवादळामुळे रायगड जिल्ह्यासह पनवेल तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील वारदोली बेलोली परिसरातील आदिवासी वाड्यांपाड्यांवर मोठे नुकसान झाले आहे. अनेक घरांचे पत्रे उडून गेले आहेत, तर काहींच्या घरांच्या भिंतींची चक्रीवादळामुळे पडझड झाली आहे. एकीकडे कोरोना या महामारीमुळे हवालदिल झालेल्या आदिवासी वाड्यांपाड्यांवर निसर्ग चक्रीवादळामुळे मोठे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे आदिवासी बांधवांवर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी सरपंच बबन पवार आणि ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्यांनी भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासोबत चर्चा करून प्रयत्न केले. त्याअंतर्गत ग्रामपंचायतीमधील मागासवर्गीयांसाठीच्या 15% निधीच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांसाठी तांदुळाचे वाटप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या समेत भाजपचे तालुका मंडळ सरचिटणीस राजेंद्र पाटील, विभागीय अध्यक्ष अनिश ढवळे, युवा मोर्चाचे तालुका मंडळ अध्यक्ष आनंद ढवळे, सरपंच बबन पवार, माजी सरपंच जगदीश ढवळे, अप्पा भागीत संदेश पाटील, जितू बताले, नारायण भुपी, सागर फडके, जगदीश केंगे, नामदेव भूतांबरा आदी उपस्थित होते. आज या दोन्ही आदिवासी वाड्यांमध्ये फिरून सर्वत्र जी जेवढी पडझड झाली, जे नुकसान झालं त्याची पाहणी केली आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण तहसीलदार आणि प्रांतांकडं जास्तीत जास्त या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी प्रयत्न करणार आहोत. कारण जे आदिवासी बांधव सातत्याने या टेकडीवर जे लोक फिरायला येतात त्याच्या माध्यमातून जे उत्पन्नाचं साधन होता, कोरोनासारखा महामारीमध्ये आधीच 2-2.5 महिने घरात असल्यानंतर आज चक्रीवादळामध्ये संपूर्ण समाजाला उद्ध्वस्त करण्यासारखी परिस्थिती झालेली आहे आणि याच्यातून लवकर सावरण्यासाठी शासनाच्या परीने जे काय करता येईल तेवढं आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी करू आणि निश्चितच बबन पवार आणि त्यांच्या सर्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांचं मी मनपूर्वक आभार मानेल. कारण त्यांनी 15% निधीतून माझ्या सर्व आदिवासी बांधवांसाठी 50 किलोचं तांदळाची त्यांना सोय उपलब्ध करून दिले आणि जो माझा बांधव आहे उपाशी राहता कामा नये, प्रत्येक घरामधली चूल पेटली पाहिजे यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले. आमदार साहेबांशी चर्चा करत असताना बबन पवारांनी सांगितलं की ज्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे जे करता येईल ते आम्ही सर्व या बांधवांसाठी करू. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.